नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला पालक आलू पराठा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी ही पालक बघा स्वच्छ धुवून कापून घेतलेले 1 वाटी आहेत। एक छोटा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, थोडासा कढीपत्ता घेतला आहे, ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण आणि थोडंसं जिरं कुटून घेतलेलं आहे। तुम्ही तिखटाप्रमाणे घ्या। आणि 2 बटाटे मी शिजवून साल काढून घेतलेले, ती बारीक आकाराचे आहेत। वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे आपण पालक, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि ही 2 बटाटे हे सगळं आपण वाडग्यामध्ये काढून घेऊया। त्याच्यामध्ये बघा एक छोटा बारीक चमचा तीळ, सफेद तीळ आहे ती, अर्धा चमचा जिरे धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, थोडीशी हळद आणि थोडीशी आमचूर पावडर, 2 चिमूट बघा हिंग पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ। आता हे सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे। अशा पद्धतीने मिक्स करायचं। वाटलं तर तुम्ही बटाटाना किसून टाकला तरी पण चालेल। पराठ्यासाठी पीठ मळून घेऊया। तर गव्हाचं पीठ घेतले 2 वाट्या, त्यात थोडंसं मीठ टाकूया आणि कालवून घेऊया। थोडं थोडं पाणी टाकायचं आणि घट्ट असं आपण चपात्याला मळतोय असं आपण कालवून घेऊया। असं पीठ मळून घ्यायचं बघा आणि ह्याला थोडंसं तेल लावून ठेवायचं। बनवायला घेऊया आता। छोटे छोटे बनवायचे किंवा मोठे जरी बनवले तरी चालतात। तुम्ही गव्हाच्या पिठाच्या जागी मैदा जरी घेतला तरी चालेल, शक्यतो गव्हाच्या पिठाचेच करून खायचे। अशा पद्धतीत बघा लाटून घ्यायचं आणि त्याच्यावरही टाकायचे। 1 नंबर चवीला लागतात। तुम्ही हे असं करायचं आणि वरचं हे काढायचं असलं तर काढायचं, नाही काढलं तरी असं दाबलं तरी चालते। आणि पहिलं आपण हातानं असं मध्ये हे करायचं, थोडं काय असं बाहेर जरी आलं लाटताना ना तरी चालतं, पण हलक्या हातानं करायचं असं। हे बघा अशा पद्धतीत करायचं, कारण आपण ह्याच्यामध्ये सारण जास्त भरलेलं आहे ना। बघा किती मस्त झालं आहे। गॅस चालू केलेला आहे आणि तवा गरम करत ठेवला आहे, तर त्याच्यामध्ये आपण हे टाकून घेऊया। मीडियम गॅस आहे आणि त्याच्यावर थोडंसं तूप टाकलं चालते, तुम्ही बटर जरी टाकलं तरी पण चालेल, पण मीडियम गॅसवर करायचं। पलटी करून घेऊया आपण। बघा मस्त असं एकसारखं हलवून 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 दाबून चांगलं भाजून घ्यायचं। गॅस एकदम मीडियम केलेला आहे, मीडियम गॅसवरच मी करते आहे। वरनं पण लावायचं असं तूप म्हणा, बटर लावला तर एकदम छान लागतं बरं का। तुपानं पण लागतं पण बटरनं पण छान लागतं। असं दाबून दाबून आपण याला भाजून घेऊया। एकदम क्रिस्पी करायचं, गोल्डन कलर येस्तोवर असं चांगलं भाजायचं। बघा असं दाबून दाबून किती मस्त कलर आला आहे। असं फुगून दिलं नाही बघा मी जरासुद्धा। बघा दोन्ही साईडून मस्त असं पातळ केलं तरी चालेल, किती छान असं भाजलेलं आहे। अशा पद्धतीने मी सगळे करून घेते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।